हरिकृष्ण इलेक्ट्रिकल्स। आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील। तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील। आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला। संपर्क 9552 3052 05। गेल्या अनेक दिवसांपासून मंत्रिमंडळाचा विस्तार हा रखडला होता आणि यामुळे शिंदे फडणवीस सरकारवर विरोधी पक्षातील नेत्यांनी टीका केली होती। आता मात्र उर्वरित मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालाय आणि खाते वाटप देखील झालंय। या खातेवाटपानंतर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय। हा निर्णय नेमका कोणता आहे, हा निर्णय नेमका काय आहे हे आपण पाहूयात। मी आपल्याला आव्हान अर्ध्या तासापूर्वी खाते वाटप झाले आणि माझा हा पहिला कार्यक्रम आहे। मी आपल्याला आव्हान करतो, आजपर्यंत इंग्रजांनी दिलेला शब्द आपण आजपर्यंत उपयोगात आणला आणि तो म्हणजे मी मोबाईल उचलला की हॅलो म्हणतो, मी फोन उचलला की हॅलो म्हणतो। इंग्रजांच्या माध्यमातून हा देश जेव्हा गुलाम होता तेव्हा त्यांनी हा दिलेला शब्द, स्वातंत्र्यवीरांनी वंदे मातरम म्हणत तिरंगा हातात घेऊन या देशाचं स्वातंत्र्य तुमच्या माझ्या हातात मंगल कलशाच्या रूपाने दिलं। पण अजूनही इंग्रजांची छाप काही कमी होत नाही आणि म्हणून आज सांस्कृतिक विभागाचा पहिला संकल्प मी महाराष्ट्रात इथून जाहीर करतोय की हॅलो नाही वंदे मातरम बोलो। आता चांद्यापासून बांद्यापर्यंत मोबाईल असेल की फोन असेल, 15 ऑगस्ट उद्यापासून हा संकल्प सुरू आणि तुम्ही सुद्धा प्रतिज्ञा घ्या कि आता यानंतर मोबाइलवर कोई हॅलो नहीं कहेगा वो देशभक्तों का गीत वंदे मातरम वंदे मातरम। आणि हे अभियान सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून 15 ऑगस्ट ते 26 जानेवारी पर्यंत आम्ही करू। महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात ही जी तरुणाई आहे, सळसळत्या रक्ताची, धडकत्या हृदयाची, हा भारत मातेचा तिरंगा ध्वज विश्वगौरव नरेंद्र मोदींनी तुमच्या माझ्या हातात दिला। अब तिरंगा भी लहरेगा और ओठों से वही स्वतंत्र वीरों के शब्द गूंजेंगे, हॅलो नहीं वंदे मातरम बोलो, वंदे मातरम बोलो। आणि या दृष्टीने हा संकल्प आजपासून आपण सुरू करतोय। मी आपल्याला आवाहन करतो की आता कोणाचाही फोन आला, कोणाचाही मोबाईल आला, अब हॅलो नहीं वंदे मातरम कहेंगे। आज हम कहेंगे, कल जिला कहेगा, परसों महाराष्ट्र कहेगा, फिर सारा देश कहेगा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।